अरे रोहन बाबा माझ्या लॅपटॉप बी घेऊन काय रे? अरे आमची IT कंपनी हा. वर्क फ्रॉम होम. वा वा मग काय चालला तुझ्या कंपनीत? अरे सध्या आमची हा. टाटा आहे ती महिंद्रा होती. हॅलो हा अरे बाबा ते काजी विकलंय ना ते कॅश घ्या पैसे घे चेक घेऊ नको. हा ते कॅश घेऊन ये बरं काय अरे म्हणावं? टाटा होते ती महिंद्रा होते. हॅलो अरे बाबा ते सुपारी काढून सुकत ठेवले ते 4-5 बायलांक बसवाय दिसावडो त्यांचं काय तो दे आणि सोलून घे समजला मग हा बरोबर हा काय म्हणा होता? अरे टाटा होती ती महिंद्रा. हॅलो अरे बाबा तुका काय सांगलो मी माडांची अळी काढू आज सांजचो कसोय करून ये ना मी टाइम काढतो पण आज सांजची माडाची अळी काढूया हा हा काय काय अरे म्हणा टाटा होती ना ती अरे आता बाबा माझे माडाक माझ्या पाणी सोडू वया म्हणजे विचारलू सगळ्या पोपळीक माड चल चल पाणी सोडून येतो दाटून कंठ येतो